नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मटकीपासून रस्सा भाजी बनवणार आहोत। अगदी चविष्ट बनते ह्या पद्धतीने बनवलेली रस्सा भाजी। तुम्ही मिसळ बनवण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने जर मटकीची रस्सा भाजी बनवली तर अतिशय छान होते मिसळ। फक्त ह्याच्यामध्ये आता तुम्ही फरसाणावरती घालायचा कांदा एक चिरून आणि थोडंसं लिंबू किंवा दही वापरले की आपली मिसळ तयार होते। तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मी त्यासाठी एक छोटंसं पातेलं होईल एवढे मोड आलेले मटकी घेतलेली आहे। ही मटकी मी 1 चमचा तेलामध्ये थोडी 1-2 मिनिटं फ्राय करून घेतलेली आहे। भाजल्यामुळे चव खूप छान येते रस्सा भाजीला। तर त्याच्यामध्ये आपण अर्ध्यातला अर्धा ग्लास पाणी वापरायचं आहे। कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून आपण एक लिंबाची फोड ठेवायची, म्हणजे कुकर आतून काळा नाही होत। आणि आता ह्याला आपण टोपण लावून एकच शिट्टी काढून घेऊया। त्यामुळे मटकी एक शिट्टीमध्ये छान शिजली जाते, जास्त ओव्हर कुक होत नाही। तर आता हे शिजस्तपर्यंत म्हणजे कुकर होईपर्यंत आपण मसाला काढून घेऊया। तर मसाल्यामध्ये मी ओलं खोबरं अगदी काळपट पडेपर्यंत भाजलेलं आहे बघा। याने टेस्ट खूप छान येते अशा पद्धतीने भाजल्यामुळे। आता ह्याच्यामध्ये आपण 6 ते 7 लसूण पाकळ्या, 2 चमचे तीळ, मी हे भाजून घेतलेले आहेत तीळ, धने 1 चमचा हेही भाजून घेतलेलं आहे आणि जिरं अर्धा चमचा हेही भाजून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये कढीपत्त्याची 6-7 पाने घालायची आणि देठासकट कोथिंबीर, त्यामुळे मसाल्याला स्वाद खूप छान येतो। तर बघा आपला कुकरही झालेला आहे, बघा किती पांढरा झालेला आहे कुकर लिंबू वापरल्यामुळे। मसालाही आपण बारीक करून घेतलेला आहे। आता आपण फोडणी घालून घेऊया। तर त्यासाठी मी गॅसवर एक पातेलं गरम करत ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये मी मोठा 1 चमचा होईल एवढं तेल वापरलेलं आहे। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि कढीपत्ता छान भाजला की त्याच्यामध्ये आपण एक बारीक चिरून कांदा घालायचा। कांदा आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया। कांदा परतून झाला की मी एक लहान साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे। मी टोमॅटोतल्या बिया काढून स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे टोमॅटो। त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला, म्हणजे टोमॅटो शिजला जातो पटदिशी। तर आता मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले घालूया। तर मी कोल्हापुरी लाल तिखट 3 चमचे घातलेला आहे। तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा, म्हणजे तुम्हाला जसं आवडतं तसं। आणि जो तयार करून घेतलेला आहे मसाला तो घालून घ्यायचा। आता हा पण मसाला भाजलेला आहे, त्यामुळे भाजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं लागतील मसाला भाजण्यासाठी। आता त्याच मिक्सीच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण ह्याच्यात घालून घेऊया आणि प्लेट ठेवून 1-2 मिनिटं मसाला आपण शिजवून घेऊया, म्हणजे तेल सुटेपर्यंत। पटदिशी भाजला जो मसाला भाजून घेतलेला असला की बघा तेल सुटलेलं आहे, मसालाही तयार आहे आपला। त्याच्यामध्ये ती शिजवून घेतलेली मटकी आहे ती घालून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी वापरायचं आहे। गरम पाणी वापरल्यामुळं कट खूप छान येतो आमटीला। तर आता आमटीला उकळी आलेली आहे। मीठ तर आपण पहिलाच वापरलेलं आहे, त्यामुळे आता काही वापरायची गरज नाही। तर आता आपली रस्सा भाजी तयार आहे। तुम्ही बघू शकता किती छान कट आलाय। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।